नागपंचमी पिल्लू. आम्ही मेहंदी घरी तयार केलेली आहे. कशी तयार केली आणि आम्ही मेहंदी कशी लावली हाय फ्रेंड्स, नमस्ते. मी अपर्णा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लडके चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अपर्णा लुगडे नवले. तर फ्रेंड्स, आज आहे श्रावणातली पंचमी म्हणजेच नागपंचमी. तर ह्या दिवशी पूर्वीच्या काळामध्ये खेड्यापाड्यात छोट्या छोट्या शहरांमध्ये हा सण खूप छान साजरी केला जात असे. नागाची पूजा केली जात असे. बायका गाणी म्हणत, ओव्या म्हणत, झोके घेत, फेर धरत, फुगड्या घालत, तर अशा पद्धतीने हा सण साजरी केला जात असे. माझ्या लहानपणीची आठवण म्हणजे आम्ही सुद्धा छान छान मस्त कपडे घालायचो आणि मम्मी पैंजण घालायची, बांगड्या नवीन घेऊन द्यायची. त्यानंतर आम्ही मेहंदी लावायचो, नेलपेंट लावायचो आणि त्यानंतर आम्ही मैत्रिणींसोबत जाऊन बाहेर मस्त झोके घ्यायचो, फेर धरायचो, फुगडी घालायचो आणि अशा पद्धतीने आम्ही आमचा सण साजरी करायचो. त्यानंतर थोडं मोठं झाल्यानंतर माझी मावस बहीण आहे पल्लवी, तर तिच्या चाळीमध्ये जाऊन आम्ही ते छान मस्त ऑर्गनाईज करायचे. मोठा झोका बांधायचे, एकदम सगळ्यात मोठा झोका बांधायचे, तो झोका खेळायचो. त्यानंतर संगीत खुर्ची खेळायचो, गाणी म्हणायचो, गाण्यांवरती डान्स करायचो. त्यानंतर काही छोटे छोटे ते प्रोग्राम ठेवत असत आणि हा दिवस झाला की त्याच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा असाच दिवस साजरी केला जात असे. पण लास्टला ना कोणतरी भूत बनवून यायचं आणि सगळ्यांना घाबरवत असे आणि त्यानंतर शिरा शेट्टी बनवला जात असे. तर अशा पद्धतीने हा सण साजरी केला जात असे. तर हा सण मी माझ्या लेकीला सुद्धा हे शिकवणार आहे सगळं. तर आपली भारताची संस्कृती, आपले भारताचे सण हे सगळं माझ्या लेकीला समजावं याकरता मी हे सगळे सण साजरी करणार आहे. तर आजचा हा आपला सण आपण साजरी करणार आहोत आणि त्यानंतर उंडे बनवले जातात ह्या दिवशी. तर उंडे सुद्धा मी बनवणार आहे. आता आपण सर्वात आधी पूजा करून घेऊयात. पूजेमध्ये चित्र काढणार आहोत आपण. तर चला आता आपण नागाचं चित्र काढूयात. तर आता आपण सुरू करूयात ड्रॉइंग करायला. तर फ्रेंड्स, आजचा आपलं लुक मी हा असा केलेला आहे नागपंचमीचा. हा खूप जुना माझा पंजाबी ड्रेस आहे. तो मी घातलेला आहे. साडी मी घातलेली कारण की साईडला सांभाळायचं होतं आणि तर ते सगळं काम वगैरे करणं मला शक्य नव्हतं. त्यामुळे मी मस्त सिंपल पंजाबी ड्रेस घातलेला आहे. तर हा आजचा लुक मला कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ड्रॉइंग वगैरे झालेला आहे आणि ही मी मेहंदी काढलेली आहे काल. तर ही काल मी मेहंदी घरी तयार केलेली आहे. कशी तयार केली आणि मेहंदी कशी लावली तर हा पुढचा व्हिडिओ तो आहे. तर ते तुम्ही बघून घ्या आणि त्यानंतर मग आपण पूजा करून घेऊ. हाय फ्रेंड्स, जस्ट माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि आज आहे भावाचा उपवास. त्या निमित्ताने मी आज धुतले आहेत केस आणि उद्या आहे आपल्याकडे नागपंचमी. तर नागपंचमीसाठी मला लागणार आहे आज मेहंदी. जसं की तुम्हाला माहीत आहे मी सध्या कोरियात राहते. तर कोरियामध्ये मला मेहंदी मिळणं शक्य नाही आहे. तर त्यासाठी मी आज घरी होममेड चहापत्ती आणि साखरेपासून मेहंदी कशी तयार करणार आहे ते तुमच्यासोबत मी लगेच शेअर करते. तर आपल्याला लागणार आहे हे एवढं साहित्य, ज्याच्यामध्ये हे आहे 3 चमचा चहापत्ती, 5 चमचा साखर, हा एक असा कोणताही कॅन घ्या पण लोलेलं पातेलं जे की खराब असलं पाहिजे, आणि एक स्टीलचा ग्लास किंवा वाटी. तर मी हे दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट केलं आहे कारण की ते पुरत नव्हतं म्हणून. तर आता हे बघा इथे मी टाकून सोडलं आणि ह्याच्यामध्ये ते ग्लास ठेवलेला आहे. तर फ्रेंड्स, हे बघा आपला अर्क निघालेला आहे. तर आता आपण ते बाहेर काढूयात.
तर एवढा अर्क निघालेला आहे. मैदा टाकायचा आहे. हे आमच्या स्कायूचं बघा, मेहंदी बघा आमच्या स्कायूची कशी रंगली. मेहंदी आमच्या लेकीची पहिली पंचमी. आम्ही उठलो या सकाळ सकाळी. आज आहे पंचमीचा दिवस. ये तर बघा लेकीने किती छान लावलेली आहे पहिली मेहंदी. आता मस्त सकाळ सकाळी उठलेली आहे 6 वाजता. तर आता आपण करूयात सगळी तयारी. एकदा आपल्या व्हिडिओला कंटिन्यू करूया. तर आताच मी हे दोरे बनवून घेतलेले आहेत. मला आठवतं लहानपणी आमची मम्मी आम्हाला हे असे दोरे बनवून हातामध्ये घालायची. ते हळदीच्या पाण्यामध्ये बुडवून 5 पदर करून पाण्यामध्ये बुडवून ते थोडे वाळवायला ठेवून मग ते पूजेमध्ये ठेवून ते बांधायला घेतात. तर मी हे स्कायूसाठी, माझ्यासाठी आणि लक्ष्मणजींसाठी आणि देवासाठी हे बनवून घेतलेलं आहे. तर आता मी हे इथं वाळायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता आपण ताट तयार करून घेऊयात नैवेद्याचं आणि उंड्यांचं. तर आता हे ताट मी घेतलेलं आहे. तर हे असे उकडून घेतलेले आहेत मी. लहानपणी आमची मम्मी हे असं बनवून त्याच्यावरती तुपाची धार आणि लाह्या टाकत होती. अशा पद्धतीने देवाचं तर फ्रेंड्स, हे जे तूप आहे मी हे घरी बनवलेलं आहे बटर पासून. तर मला खूप आवडतं घरचं बनलेलं तूप. तर आता आपण ह्याच्यावरती धार सोडूयात तुपाची. तर फ्रेंड्स, आता आपण बनवायला घेऊयात नैवेद्याचं ताट. बघा स्कायू मस्त पैंजण मिंजन घालून मेहंदी लावून नवीन कपडे घालून तयार झाली आहे. हा तयार झाली आहे. हॅपी नागपंचमी पिल्लू. तर फ्रेंड्स, आता आपण आपली पूजा करून घेऊया. तर फ्रेंड्स, आता आपली पूजा झालेली आहे आणि हा मुख्य प्रसाद असतो ज्याला उंडे असं म्हणतात. तर तुमच्याकडे काय काय म्हणतात आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हे कमेंट करून मला नक्की सांगा. तुमच्या शहराचं नाव लिहा. तुम्ही जर कुठल्या शहरात राहत असाल आणि तिथून बघत असाल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तिथं त्या उंड्यांना काय म्हणतात ते सुद्धा सांगा. आणि हे
हे बनवलेलं आहे जेवणाचं ताट आणि आम्ही सुद्धा हे जेवणार आहोत. तर याच्यामध्ये आहे पुरणपोळी, दूध, तूप, भात, पापड, कुरडई, भजी आणि येळवण्याची आमटी. आमच्या सोलापूरकडे येळवण्याची आमटी म्हणतात. तर काही काही ठिकाणी कटाची आमटी सुद्धा म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा मला नक्की सांगा. तर अशा पद्धतीने हे आपला आजचा आपला हा पंचमीचा सण साजरी झालेला आहे. तर हा तुम्हाला कसा वाटला, मी कसं केलेलं आहे, मेहंदी माझी कशी वाटली तुम्हाला, चहापत्ती आणि साखरेपासून बनवलेली मेहंदी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच मस्त व्हिडिओ